धारूर राजमुद्रा सामाजिक संघटनेच्या वतीने हिंदू मुस्लिम बांधवांसाठी फराळ कार्यक्रम संपन्न. किल्ले धारूर राजमुद्रा सामाजिक संघटनेच्या वतीने प्रतिवर्षाप्रमाणे याही वर्षी सर्व हिंदू मुस्लिम बांधवांसाठी फराळाचे आयोजन करण्यात आले होते. हा कार्यक्रम अतिशय उत्साहात आणि आनंदात एकतापै संपन्न झाला. प्रतिवर्षाप्रमाणे याही वर्षी धारूर राजमुद्रा सामाजिक संघटनेच्या वतीनं सर्व हिंदू मुस्लिम बांधवांसाठी दिवाळी फराळाचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी व्यासपीठावर राजमुद्रा संघटनेचे संस्थापक अध्यक्ष किशोरप्पा पिंगळे, बाळासाहेब लोखंडे, जिल्हाध्यक्ष भैयासाहेब खोसे, शरद चाळक, विजय चाळक, ग्रामीण रुग्णालयाचे वैद्यकीय अधीक्षक डॉक्टर चेतन आदमाने, मराठी पत्रकार परिषदेचे प्रसिद्धी प्रमुख अनिल महाजन, भ्रष्टाचार निर्मूलन समितीचे मराठवाडा अध्यक्ष सादिक इनामदार, आदर्श पत्रकार संघाचे अध्यक्ष सुनील कावळे, सचिन थोरात, सूर्यकांत जगताप, युवा पत्रकार संघाचे अध्यक्ष नाथा डगे, माजी नगरसेवक बाबूभाई, युवा नेते रज्जाकभाई, विश्व मानव अधिकार परिषदेचे जिल्हाध्यक्ष आतिक मोमीन हे उपस्थित होते. या कार्यक्रमाचे प्रास्ताविक राजमुद्रा संघटनेचे मार्गदर्शक सुरेश बाप्पा शेळके यांनी केले. तसेच अनिल महाजन, सुनील कावळे, भैया खोसे, किशोर पिंगळे यांनी आपल्या मनोगत व्यक्त करून सर्वांना दिवाळीच्या शुभेच्छा दिल्या. किशोरप्पा पिंगळे यांनी आपल्या मनोगतातून म्हणाले, सामाजिक कार्य करणारे सुरेश बाप्पा शेळके हे भावी नगरसेवक व्हावेत ही सामाजिक संघटनेची तसेच राजमुद्रा संघटनेची इच्छा आहे. यावेळी सर्व हिंदू मुस्लिम बांधव तसेच राजमुद्रा संघटनेचे पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. या कार्यक्रमाचे सूत्रसंचलन नाथा डगे यांनी केले. हा कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी राजमुद्रा संघटनेचे युवक जिल्हा अध्यक्ष बबलू सावंत, तालुका अध्यक्ष उमेश पवार, शहराध्यक्ष सुनील गैबी, युवक शहर अध्यक्ष नाथा चव्हाण, रामादादा काळे, ज्ञानेश्वर कदम, गणेश माने, नाना शेरकर, सचिन चिरके, राजू शिंदे, राजू काकडे, सुरेश खेपकर, विजय शिरसट, महेश पुन्ने व इतर पदाधिकारी यांनी परिश्रम घेतले.